नमस्कार, सुप्रियाज मराठी किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे। तर आज आपण पितृपक्ष स्पेशल तांदळाची खीर कशी बनवायची हे आपण बघतोय। तर अगदी 2 ते 3 साहित्यांमध्ये ही बनते आणि खायला अगदी रबडीसारखी लागते। तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर त्यासाठी इथे मी 2 चमचे इंद्रायणी तांदूळ एक 5 मिनिटं मी भिजू घातलेला होता। तर हा आपण वाटून घेऊयात। इंद्रायणीऐवजी तुम्ही दुसरा कुठलाही तांदूळ वापरला तरी चालेल। इथे तांदूळ खूप बारीक नाही, थोडंसं रवाळ टेक्स्चरमध्ये मी वाटून घेतलेत। खिरीसाठी अर्धा लिटर दूध तापवायला ठेवले। तर तुम्ही याचं प्रमाण अर्धं दूध आणि अर्धं पाणी असं सुद्धा करू शकता। दुधाला थोडीशी उकळी आली की यामध्ये घालूयात वाटून घेतलेला तांदूळ। तांदूळ जरी थोडासा वाटत असला तरी तो शिजल्यानंतर फुगतो आणि खिरीला घट्टसरपणा येतो। थोडंसं ढवळून घ्यायचं, नाही तर बऱ्याचदा काय होतं तांदळाच्या गुठळ्या तयार होतात। गॅस मंद करायचा आणि एक 5 ते 10 मिनटं तांदूळ शिजू द्यायचे। एकीकडे ड्रायफ्रूट थोडेसे भाजून घेऊयात। इथे मी 5-6 काजू आणि 5-6 बदाम याचे उभे काप करून घेतलेत। तर हे भाजून घेऊयात। ड्रायफ्रूट लगेच भाजून होतात, तर गॅस बंद करूया आणि गॅस बंद केल्यानंतर मी यामध्ये मनुके टाकते। एक 10 मिनटं झाली, खीर मंद आचेवर शिजत होती। तर तुम्ही बघू शकता थोडासा घट्टसरपणा आलेला आहे। थोडीशी ढवळून घेऊयात आणि यामध्ये घालूयात भाजलेले ड्रायफ्रूट्स। यानंतर घालूया पाव कप साखर। तर याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता। आता घालूयात पाव चमचा वेलची पूड, एक 4 ते 5 केशर काड्या। तर हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल। आणि सगळ्यात शेवटी घालूयात एक 2 ते 3 चमचे ओल्या नारळाचा किस। परत एकदा ढवळून घेऊयात आणि अजून एक 5 मिनटं खिरीला शिजू देऊया। एक 5 मिनटं झाली आहेत आणि तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अगदी रबडीसारखी झाली, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी झाली आहे। कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अजून एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।